गणपतीपुळेपासून फक्त 15 ते 16 किलोमीटर अंतरावर असणारे हे जयविनायक मंदिर तुम्हाला माहित आहे का? पगोडा शैलीतील छप्पर असलेले बाप्पाचे मंदिर 2003 मध्ये जिंदाल ग्रुपने हे मंदिर बांधलेले आहे. पितळेच्या धातूंनी बनलेली ही बाप्पाची मूर्ती भव्य आणि आकर्षक आहे. भगवान गणेशाचे दुसरे नाव असलेले भगवान विनायक यांना ही मंदिर समर्पित आहे. मंदिराच्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ आणि सुंदर झाडाझुडपांनी नटलेले आहे. मंदिराचा टायमिंग सकाळी 6 ते रात्री 8:30 पर्यंत आहे. मग काय जाताय ना? कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि हो, फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ माझ्या YouTube चॅनलवरती आहेत. धन्यवाद.